नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे भेंडी फ्राय। भेंडी म्हटलं की काही लोक ती चिकट असते म्हणून खात नाहीत, पण तुम्ही जर या पद्धतीने भेंडी बनवलीत तर तुम्हाला नक्कीच आवडेल। चला तर बघूयात ही भेंडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पाव किलो भेंडी, स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे। इथे मी घेतलेले 3 ते 4 पाकळ्या लसूण, तोही मी बारीक चिरून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, जिरे, हळद आणि 2 ते 3 हिरवी मिरची जी मी बारीक चिरून घेतलेली आहे। प्रथम मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे 2 ते 3 चमचे तेल। तेल गरम झालं की त्यामध्ये मी घालणार आहे जिरे। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। इथे मी जिरेही टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकणार आहे। आपल्याला आता हे हिरवी मिरची आणि लसूण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या भेंडीला छान स्वाद येतो, म्हणजेच टेस्ट येते। इथे तुम्ही बघू शकता लसूण आणि हिरवी मिरची भाजून झाल्यानंतर मी त्यामध्ये घालत आहे हळद। आता ही हळदही त्या तेलामध्ये थोडी भाजून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या भेंडीला छान कलर येतो। हळदही त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता मी त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेली भेंडी। आता ही भेंडी आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे। इथे एक टिप म्हणजे तुम्हाला ही भेंडी शिजवताना त्यावरती झाकण ठेवायचं नाहीये, कारण झाकण ठेवल्याने ती भेंडी चिकट होते। जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर तुम्ही इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करू शकता। 5 ते 6 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे। इथे आपली भेंडी फ्राय करून झालेली आहे आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ। इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की मीठ आपल्याला नेहमी शेवटी टाकायचं आहे, कारण जर तुम्ही हे मीठ अगोदरच टाकलं तर ती भेंडी चिकट होते, कारण मिठाला पाणी सुटतं। आणि अशा पद्धतीने इथे माझी भेंडी तयार आहे। तुम्ही इथे थोडी एक भेंडी चेक करू शकता की ती भेंडी शिजलेली आहे का नाही ते। इथे तुम्ही बघू शकता की भेंडी शिजलेली आहे आणि ही एकदम सुटसुटीत झालेली आहे, अजिबातही चिकट झालेली नाहीये। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद। पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपी सोबत। थँक्यू।